बेसिकली RNN रिकरंट न्यूरल नेटवर्क्स हे काय त्यासाठी यूज करतो आपण प्रोसेस सिक्वेन्शियल डेटा बाय रिटेनिंग इन्फॉर्मेशन फ्रॉम प्रिव्हियस स्टेप म्हणजे आधीचे स्टेप्स पासून प्रोसेस करून सिक्वेन्शियल डेटा प्रोसेस करतो आपण विथ रिटेनिंग इन्फॉर्मेशन फ्रॉम प्रिव्हियस स्टेप इट प्रोसेस सिक्वेन्शियल डेटा बाय मेंटेनिंग हिडन स्टेट memory that stores information from previous input where the order of input matters. ह्या ह्याच्यात ऑर्डर ऑफ इनपुट मॅटर करते. ठीक आहे. तर हे आर्किटेक्चर आहे. इनपुट लेअर कडनं एक्सटी घेतो. हिडन लेअर काय कम्प्यूट करतं विथ हे एचटी काय प्रिव्हियस हिडन स्टेट ती घेऊन आउटपुट काढतो आपण. ठीक आहे. तर पहिले इनपुट लेअर एक्स प्रिव्हियस हिडन स्टेट म्हणजे आधीच्या इपोकची. हा म्हणजे बेसिकली हिडन लेअर काय करतं दोन व्हॅल्यू जनरेट करते एक हिडन स्टेट आणि दुसरं म्हणजे आउटपुट. ठीक आहे. मग इनपुट लेअर काय करतं ऍक्सेप्ट द सिक्वेन्स वेअर इच डेटा पॉइंट एक्स टी रिप्रेझेंट्स द इनपुट ॲट टाइम स्टेप टी म्हणजे x1 x2 x3 x4 असे हिडन लेअर काय करते मेंटेन्स हिडन स्टेट ht which act as a memory and captures information from the current xt input and the previous hidden state. ठीक है. आउटपुट लेयर generates the output yt for each time step based on the current hidden state. ठीक आहे. आता पुढे कळेल ते कसं कळतं. फीडबॅक लूप म्हणजे आपण ते फीडबॅक जो काही एरर असेल loop in the hidden layer enables the network to pass information forward through the time allowing it to process sequence of variable length. म्हणजे करंट जी हिडन स्टेट आली आहे ती आपण पुढच्या याला कॉम्प्युटेशनला वापरतो. म्हणजे पुढच्या इपोकला वापरले जाते. हा इपोकला नाही पुढच्या आउटपुट प्रेडिक्शनसाठी. पुढच्या इपोकला म्हणजे ट्रेनिंग नाही चालली हे आर्किटेक्चर आहे बेसिक इपोक म्हणजे रिपिटेशन तेच ना. इपोक ट्रेनिंग मध्ये असते. नेक्स्ट रिपिटेशन. हा. आता अनफोल्डिंग ऑफ कॉम्प्युटेशनल ग्राफ. आता कॉम्प्युटेशनल ग्राफ बेसिकली काय राहतो की असा ग्राफ राहतो. हा तो काय प्रेडिक्ट कर हे काय व्हिज्युअलायझेशन टेक्निक यूज टू रिप्रेझेंट हाऊ एन RNN प्रोसेस सिक्वेन्शियल डेटा ओव्हर मल्टिपल टाइम स्टेप्स. म्हणजे जे रिकरंट न्यूरल नेटवर्क्स आहेत ना आपण त्यांना कसं रिप्रेझेंट करतो असायक्लिक ग्राफ्सने रिप्रेझेंट करतो. तर त्याला जे ओपन करतो आपण म्हणजे याला आपण ओपन केलं दिस इज अनफोल्डिंग कॉम्प्युटेशन ग्राफ. समजलं. त्याचं इम्पॉर्टन्स काय अंडरस्टँडिंग सिक्वेन्शियल प्रोसेस. म्हणजे स्टेप बाय स्टेप त्याला दाखवतो. हा स्टेप बाय स्टेप आपल्याला कळते काय का इम्पॉर्टन्स. फॅसिलिटेट ट्रेनिंग विथ बॅक प्रोपगेशन थ्रू टाइम. म्हणजे आपण ट्रेनिंग कशी होते ते आपण कळते आपल्याला. डिबगिंग अँड ऑप्टिमायझेशन डिबगिंग करायला सोपं आहे. बरोबर. आणि एज्युकेशनल व्हॅल्यू म्हणजे तेच लर्निंगसाठी वगैरे. आता एक्झाम्पल कसं यायचं फॉर इनपुट सिक्वेन्स काय x1 x2 x3 and t1 neural network process x1 and produces h1 hidden state. At time t2 neural network process x2 and h1 जी हिडन स्टेट इथं पाहिली होती ती हे दोघांना मिळून तो कम्प्यूट करतो h2 न्यू हिडन स्टेट. असंच x3 साठी x3 प्लस h2 h. ठीक आहे. त्याचं वर्किंग कसं हे कंपोनंट्स होते. त्याचं वर्किंग इनपुट प्रोसेसिंग ॲट टाइम टी द न्यूरल नेटवर्क रिसिव्ज इनपुट एक्स टी म्हणजे बेसिकली हाऊ ते त्या प्रोसेसिंगसाठी आपण वापरतो. मग मेमरी अपडेट द करंट इनपुट अँड प्रिव्हियस हिडन स्टेट एच टी मायनस वन आर यूज टू कम्प्यूट द न्यू हिडन स्टेट एच टी. दॅट याचा हा फॉर्म्युला आहे एच टी इज इक्वल टू फंक्शन ऑफ म्हणजे द ॲक्टिवेशन फंक्शन WXH इनपुट लेअर हिडन लेअरचा वेट XT प्लस हिडन लेअर वेट इंटू HTU मायनस वन प्लस बायस. ठीक आहे. आउटपुट जनरेशन द हिडन स्टेट इज यूज टू प्रोड्यूस द आउटपुट YT is equals to the activation function hidden layer to output layer weight into HT plus BY. कळलं.
आता information propagation. The hidden state ST is passed to the next step, allowing the network to remember past information. बेसिकली न्यूरल नेटवर्क मध्ये काय फ्लॉ होता की तो मागचे प्रिव्हियस इन्फॉर्मेशन आहे ती रिटेन नाही करत. हे हा म्हणजे हा लॉस पण देतो आणि मागची इन्फॉर्मेशन पण देतो. टाइप्स ऑफ आर एन वन टू वन. वन टू वन म्हणजे एक इनपुट आणि एक आउटपुट. एक इमेज पास केली क्लासिफिकेशन भेटलं. वन टू मेनी इमेज कॅप्शन. एक इमेज पास केली इमेजचं कॅप्शन भेटलं म्हणजे डॉग इज प्लेइंग इन द पार्क. असं पूर्ण सेंटेन्स भेटलं. मेनी टू मेनी सेंटिमेंट अनालिसिस. मेनी टू वन सेंटिमेंट अनालिसिस. चार प्रकारचे सेंटेन्स प्रोव्हाइड केले. हा त्याच्यामध्ये सेंटिमेंट आलं. अँग्री. मेनी टू मेनी मशीन ट्रान्सलेशन म्हणजे वन लँग्वेज टू अनदर लँग्वेज ट्रान्सलेशन. हाऊ आर एन एन हँडल सिक्वेन्शियल डेटा. ठीक आहे. हे by maintaining hidden state that stores information from previous input. This hidden state act like a memory. So the output at one step depends not only on the current input but also on earlier input. Example: a language modeling the meaning of the word depends on previous word. Example: river bank. In the time series prediction, current values depends on earlier values. RNN process one element of the sequence at a time, updating the hidden state at each step to combine the new input and its relationship to the past. Challenges with long-term dependency. Vanishing gradient problem. Exploding gradient problem. एक्सप्लोडिंग ग्रेडियंट म्हणजे व्हॅनिशिंग म्हणजे ग्रेडियंट कमी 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 होतं. व्हॅनिशिंग म्हणजे ते कमी होऊन जातं. आणि एक्सप्लोडिंग म्हणजे खूप जास्त gradient येतं का? वाढत जातं. ओके, कळलं. त्याच्यामुळे काय होतं की ट्रेनिंग जे ती खूप अनस्टेबल होऊन जाते. कळलं. इथे ट्रेनिंग होतच व्हॅनिशिंग मध्ये ट्रेनिंग होतच नाही. याच्यात म्हणजे ट्रेनिंग खूप अनस्टेबल. व्हॅनिशिंग ग्रेडियंट कधी होतो? डेटा फॉरवर्ड होऊन जातो तेव्हा होतो. नाही हो. नाही व्हॅनिशिंग ग्रेडियंट म्हणजे जेव्हा डेटामध्ये आपलं हेच येत नाही ना, व्हेरिएशनच राहत नाही, नाही तेव्हा व्हॅनिशिंग ग्रेडियंट असतं. ग्रेडियंट म्हणजे बेसिकली एरर जो असतो ना तो काय होतो मल्टिपल लेयर्स असतात तर त्या मल्टिपल लेयर्स थ्रू जातो. म्हणजे त्यात इथं समजा रेल्वे ऍक्टिव्हेशन असेल त्याच्यामुळे इथं ग्रेडियंट अजून कमी होत जातो ह्या लेअरचा एरिया. मग तो इकडे पास होतो. तसंच करत करत लास्ट इनपुट लेअरला जो ग्रेडियंट येतो ना तो खूप मिनिमल असतो. याला व्हॅनिशिंग ग्रेडियंट प्रॉब्लेम म्हणतात. दुसरं शॉर्ट मेमरी. त्याची मेमरी खूप शॉर्ट आहे. ठीक आहे. आणि डिफिकल्ट फॉर कॅप्चरिंग लॉंग रेंज कंटेंट. ठीक आहे. सोल्युशन यूज इम्प्रूव्ड आर एन एन्व्हायरमेंट्स LSTM आणि ग्रुप आहे पुढे त्याच्याबद्दल. आता व्हॅनिशिंग ग्रेडियंट प्रॉब्लेम इन सिम्पल आर एन एन. ठीक आहे. आर एन एन युजेस बॅक प्रोपगेशन थ्रू टाइम फॉर ट्रेनिंग. ठीक आहे. when gradients are passed backwards through many time steps, they are repeatedly multiplied by weight matrix activation derivatives. म्हणजे बेसिकली ते आता जर पुढे जाताना आपण रेल साईन वापरतो रिव्हर्स येताना साईन इनव्हर्स वापरतो. त्याच्यामुळे त्याची व्हॅल्यू कमी होत जात राहते बॅक टू प्रोग्रेशन. द ग्रेडियंट आर रिपीटेडली मल्टिप्लाइड बाय स्मॉलर वेट लेस दॅन वन. दॅट इज ग्रेडियंट बिकेम्स एक्स्ट्रीमली स्मॉल. म्हणजे वन होता 1.5 असं करत करत खूप कमी होत जातं. त्याच्यामुळे काय होतं की जे अर्लियर लेअर आहेत म्हणजे खूप स्टार्टिंगचे लेयर्स ते लर्न व्हेरी स्लोली. इन्फॉर्मेशन फ्रॉम डिस्टंट स्टेप इज फॉरगॉटन. लॉंग टर्म डिपेंडन्सीज कॅनॉट बी कॅप्चर्ड आणि ट्रेनिंग बिकम्स इनइफेक्टिव्ह आणि प्रीमॅच्युअर करणार. म्हणजे स्टार्टिंगचे लेअर जास्त अपडेटच होत नाही. मग त्याच्यामुळे काय वाटतं की ते कॉन्व्हर्ट झाले पण ते झालेले नसतात. ते लर्नच झालेले नसतात. सोल्युशन LSTM, ग्रुप, ग्रेडियंट क्लिपिंग आणि बेटर वेट इनिशियलायझेशन. ठीक आहे. आता फीड फॉरवर्ड न्यूरल नेटवर्क्स वर्सेस RNN. बेसिकली काय आहे इन्फॉर्मेशन फ्लोज ओनली इन वन डायरेक्शन फ्रॉम इनपुट टू आउटपुट. इन्फॉर्मेशन फ्लोज फॉरवर्ड अँड थ्रू रिकरंट कनेक्शन. म्हणजे मागे नाही रिकरंट कनेक्शन. रिकरंट नो मेमरी फ्रॉम प्रिव्हियस इनपुट.
maintains a hidden state memory of previous input. Process independent data samples. Process sequential or time dependent data. Independent data sampल्सला predict करतो आपण इथं डिपेंडेंट डेटा जो असतो सिक्वेन्शियल और टाइम डेटा treats each input independently and considers previous input while current prediction. No feedback or recurrent connection, contains feedback recurrent connection. Output depends only on current input. Output depends on current input and previous hidden state. याचंच active passive केलं. Different weights for each layer. Same weights are shared across all time steps. डिफरंट वेट्स म्हणजे प्रत्येक लेअर साठी डिफरंट वेट आहे पण इथं प्रत्येक इनपुट साठी वेट्स जे आहे ते शेअर होतं ना एच टी करंट हिडन स्टेट ते पुढेचे हे होते यूज स्टँडर्ड बॅक प्रपोगेशन फॉर ट्रेनिंग इथं यूजेस बॅक प्रपोगेशन थ्रू टाइम इनपुट साइज इज जनरली फिक्स व्हेरिएबल easier and faster to train, slower and complex to train. Used for image classification, regression, pattern recognition, NLP, speech recognition, machine translation, time series forecasting. हे त्याचं आर्किटेक्चर काढतो इनपुट लेअर हिडन लेअर आउटपुट लेअर इनपुट लेअर हिडन लेअर आउटपुट लेअर फक्त हे आता बाय डायरेक्शनल आहे आता बेसिकली आर एन मध्ये काय होतं की सगळं फॉरवर्ड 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 जाते मग फॉर एक्झाम्पल जर हे असं क्वेश्चन झालं द बँक ऑफ द रिव्हर तर मग त्याला बँकचा अर्थ कळेल नाही का नाही जेव्हा रिव्हर येईल तेव्हा तो काहीतरी कॉन्टेक्स्ट लावेल बट बाय डायरेक्शन आर एन काय करतं बोथ एक मागून पण प्रोसेस करतं आणि पुढून पण प्रोसेस करते एका सेंटेन्सला ओके एक्सटेन्शन ऑफ ट्रेडिशनल आर एन एन इट इज अ प्रोसेस ऑफ सिक्वेन्सिंग process a sequence in both forward and backward direction. This allows the network to use information from both past and future context of sequence. कळलं हे कळलं आपण need. आता in standard RNA, the output at a time t depends only on previous input, but sometimes future information is also important. Example, the bank of the river. The meaning of the bank is dependent on the river. The by RNA consists two separate RNA, one forward RNA आणि backward RNA. हा left to right process करतो हा right to left process. आता हे फॉरवर्ड आर एन एन बघ फॉर एक्झाम्पल x1 x2 x3 x4 हा पुढे गेला यांनी h1 दिलं h1 त्याच्यासोबत h2 दिलं h3 दिलं h4 दिलं बॅकवर्ड आर एन एन बॅक मध्ये हे करेल असे आहे आता यात h1 यांनी h1 भेटला ते h2 भेटला हा h2 आता इथं कसं आहे की x1 नंतर x2 इनपुट आहे हा की x1 x2 x3 एक साथ झाले x1 आला मग x2 आला मग x3 आला मग x1 आलं x1 नी हिडन ते असं दिलं h1 काढला h1 दिला h1 प्लस x2 ने h2 भेटला h2 प्लस x3 ने असं करतो h4 पर्यंत बाय डायरेक्शन लिहितात फक्त इथून x4 पहिले मग x3 x2 x1 h4 काढला h4 आणि x3 ने h4 आता हे दोघं जे आहेत ना या दोघांचं मिळून फायनल आउटपुट हे काय लिहिलं कंबाईन आउटपुट yt is equal to htf htp फॉरवर्ड आणि बॅकवर्ड कळलं the forward RNN computes HT. It captures information from the beginning of the sequence to current position. Backward path. The backward RNN computes HT backward. A forward. It captures information from the end of the sequence to
करंट पोझिशन आणि आउटपुट जनरेशन. द फायनल स्टेट इज ऑब्टेन्ड बाय कंबायनिंग बोथ स्टेट एस टी फॉरवर्ड आणि बॅकवर्ड. Advantages: use past and future context, higher accuracy आणि better sequence understanding. Disadvantage: more competition. As compared to दोन RNA म्हणून more competition. Needs complete sequence. पूर्ण आउटपुट पाहिजे. इनपुट पाहिजे. आणि more memory usage. बरोबर. ठीक आहे. आता how they enhance RNA for complex sequential tasks. हा क्वेश्चन आलाय. हे काय करतं, यूज इन्फॉर्मेशन फ्रॉम बोथ पास्ट अँड फ्युचर कंटेक्स्ट, improves understanding of words and events in a sequence, and produce more accurate predictions for sequence level information. नंतर बोलू. The encoder decoder sequence to sequence architecture. Okay, it is an RNN based model used when both input and output are sequence and their length may be different. म्हणजे sequence to sequence, input पण sequence आणि output पण sequence. It consists two main components, encoder and decoder. Okay, ही sequence encoder ला जाते, encoder context vector देतो, context vector decoder decode करतं आणि output sequence. NLP चं NLP the encoder reads the input sequence one element at a time. Hidden states are updated at every time step. The final hidden state stores the information of entire input sequence. Okay. The final state is called the context vector. HT equals to the context vector, a fixed length vector representing the meaning of the complete input sequence. Acts as a bridge for encoder and decoder. आता डिकोडरचा टास्क काय, टेक्स द कंटेक्स्ट वेक्टर ॲज इनपुट. जो कंटेक्स्ट वेक्टरचा इनपुट घेतो, जनरेट द आउटपुट सिक्वेन्स वन टोकन ॲट अ टाइम. तो पण वन एलिमेंट ॲट अ टाइम घेतो आणि हा वन टोकन ॲट अ टाइम प्रोड्यूस जनरेट करतो. Each generated output is feedback to predict the next one. तर ही डिकोडर हिडन स्टेट काय, एस टी इक्वल्स टू ए आणि वाय टी आउटपुट. ठीक आहे. ते एक्झाम्पल म्हणजे तर आय एम अ स्टुडंट, याचा कंटेक्स्ट वेक्टर काय बनेल, आय एम अ स्टुडंट, तो आणि मग त्याला कन्वर्ट केलं, मी विद्यार्थी आहे. ॲडव्हान्टेजेस: मशीन ट्रान्सलेशन, handles variable length sequence, good for translation and summarization, learns sequence mapping. Disadvantage: fixed context vector bottleneck, poor performance for long sequence आणि computationally expensive. कळलं. application: machine translation, convert text from the example this text summarization, chatbot and conversational AI, speech recognition, image capture. म्हणजे इथं पण sequence to sequence. आता LST how to enhance RNA for computation, enables transformation from one sequence to another, and it handles sequence of different length and it captures the complete meaning of input before generating output. त्यात context vector बनवतो ना आपण. मग LSTM. LSTM काय, लॉंग शॉर्ट टर्म मेमरी. आता वरती जे होतं की आपली जी मेमरी ती रिप्लेस होऊन जायची थोड्या वेळाने, दॅट इज त्याला ओव्हरकम करण्यासाठी आपण हे बनवलं, टाइप ऑफ आर्निन डिझाईन टू ओव्हरकम द व्हॅनिशिंग ग्रेडियंट अँड लॉंग टर्म डिपेंडन्सीज इन सिक्वेन्शियल डेटा. ओके. इट युजेस मेमरी सेल अँड गेट्स टू कंट्रोल द फ्लो ऑफ इन्फॉर्मेशन. ओके. आता सेल स्टेट, याचे कंपोनंट्स काय काय, सेल स्टेट, फॉरगेट गेट, इनपुट गेट, कॅन्डिडेट मेमरी, अपडेटेड सेल स्टेट आणि आउटपुट गेट. याचं वर्किंग, ही सेल स्टेट आहे, हे काय करतं, ओव्हरऑल इन्फॉर्मेशन स्टोअर करतं. हे इनपुट, हे हिडन स्टेट जी प्रिव्हियस
प्रिव्हियस इनपुटला इनपुट मेमरी स्टोअर करतो. कळलं? आणि नवीन एक सेल स्टेट जनरेट होते आणि एच कळलंय बऱ्यापैकी. आता हे आहे ना पुढे त्याच्यातून बऱ्यापैकी समजलं. आता सेल स्टेट काय ऍक्ट ॲज अ लॉंग टर्म मेमरी ऑफ द नेटवर्क. ठीक आहे, तेच म्हटलं लॉंग टर्म मेमरी. ते त्यात सगळं बऱ्यापैकी जे पण मेन असेल सगळं त्यात स्टोअर्ड असेल. ठीक आहे, ट्रान्सफर्स इन्फॉर्मेशन अक्रॉस मल्टिपल टाइम स्टेप allows important information to flow with minimal modification. ठीक आहे, हिडन स्टेट तर तीच आहे की प्रिव्हियस इनपुटची हिडन स्टेट ते आता फॉरगेट गेट डिटरमाइन्स विच इन्फॉर्मेशन फ्रॉम द प्रिव्हियस सेल स्टेट शुड बी रिमूव्ह. कळलं? हा, ते इथं आपण हे फंक्शन कोणतं सिग्मॉइड 0 to 1. 0 म्हणजे कम्प्लिटली फॉरगेट आणि 1 म्हणजे कम्प्लिटली रिटेन. आता त्यातले मधलं जे असेल ते तेवढ्या पर्सेंटने ती इन्फॉर्मेशन स्टोअर करायची. इनपुट गेट determines which information should be stored in the memory. Here's a formula. Controls how much new information enters the cell space. The candidate memory. Candidate memory काय generate candidate values that may be added to the memory. म्हणजे नवीन कोणती इन्फॉर्मेशन स्टोअर करायची तर दॅट इज कॅन्डिडेट. फॉरगेट गेट काय डिसाइड करते कोणती इन्फॉर्मेशन नवीन जो आलंय नवीन जो इनपुट आलाय ती इन्फॉर्मेशन स्टोअर केली गेली पाहिजे की नाही. ठीक आहे, हे एक आय टी काहीतरी व्हॅल्यू व्हॅल्यू सांगते बेसिकली व्हॅल्यू. ती व्हॅल्यू डिसाइड करून सिटी अपडेट होते. सांगतोय कॅन्डिडेट जनरेट कॅन्डिडेट व्हॅल्यूज दॅट मे बी ॲडेड टू द नेम आणि अपडेटेड सेल स्टेट. द ओल्ड मेमरी इज अपडेटेड युझिंग फॉरगेट गेट अँड इनपुट. हे बघा न्यू मेमरी कशी फॉर्म झाली. फॉरगेट गेटचं व्हॅल्यू प्रिव्हियस सेल्स प्लस इनपुट सेलची व्हॅल्यू आणि नवीन इन्फॉर्मेशन. कळलं? enables network to preserve useful information for long duration. आणि output gate determines which information is sent as output. OT is equals to this आणि ST equals to this. आता वर्किंग कसं यायचं फॉरगेट गेट रिमूव्ह unnecessary information. Input gate selects new information to store. Cell state is updated. Output gate generate hidden state and कळलं का? पक्का. आता हाऊ LSTM मॅनेज लॉंग टर्म डिपेंडन्सी. म्हणजे तेच लॉंग टर्म डिपेंडन्सी. आधीचे स्टेटमेंट आधीचे सेंटेन्स कॉन्टेक्स्ट कसं ते पुढच्या स्टेटमेंटमध्ये राहते. इकडं विसरलं जाते ना सिंपल आर एन मध्ये. तर LSTM मॅनेज लॉंग टर्म डिपेंडन्सीज टू इज memory cell and gating mechanisms. Forget gate removes irrelevant information. Input gate stores important new information. Cell state carries information over long periods. Output gate controls what information is sent as an output. म्हणजे बेसिकली ती एच टी म्हणजे काय प्रिव्हियस स्टेट तर आहेच बट लॉंग टर्म स्टेट पण आहे. कळलं? Advantages: learn long-term dependencies, reduce vanishing gradient problem, maintains information over many time steps, produces better performance on long sequences. आता other gated RNA, gated recurrent unit. It is simplified version of LSP. Components can update आणि reset it. Decide how much past information to retain आणि determines how much previous information to forget. The previous hidden state, input, new hidden state आणि आउटपुट. म्हणजे तो सारखं दोन मेमरी नाही ठेवत. तो एकच मेमरी ठेवतोय बट ती मेमरी त्या मेमरीवर त्याचा कंट्रोल. ॲडव्हान्टेजेस काय? सिम्पलर आर्किटेक्चर, फ्युअर पॅरामीटर्स. आता सिम्पलर आर्किटेक्चर म्हणजे सेल स्टेट नाही पेक्षा. फ्युअर पॅरामीटर्स म्हणजे एकच हिडन स्टेट आणि इनपुट.
तिकडे काय होतं सेल स्टेट आहे हिडन स्टेट आहे आणि इनपुट फास्टर ट्रेनिंग comparable performance to LSTM in minute the same performance बऱ्यापैकी टास्क alternative strategies to handle multiple times काय पहिलं leaky units update states slowly retain information for longer echo state network used a fixed recurrent reservoir efficient for temporal sequence learning deep recurrent uh, network multiple RNN layers are stacked stacking of multiple RNN networks learn both short and long term patterns the attention mechanism focus on important past information improves log sequence modeling आला नाही करून ठेवला ऍप्लिकेशन्स मशीन सेम ऍप्लिकेशन आहे सगळ्यांच्या RNN मध्ये LSTM वर्सेस ग्रुप ते सोपे वाचून घेतलं डायग्राम किती होतं डायग्राम काढायची आता नेम्ड एंटिटी रिकॉग्निशन प्रॉब्लेम एक्सक्लुझिंग बाय the named entity recognition काय basically NLP task used to identify and classify entities such as person names location dates etc that is John lives in New York the John in New York काय name entity person आणि location आता traditional RNN काय process takes in single direction when predicting the entity tag for specific word a standard RNN only has access to past context and it ignores the future context which is often critical for accurate classification तेच फक्त एकाच डायरेक्शन मध्ये त्याच्याकडे फ्युचर कंटेक्सच नाही तर तो एंटिटी टॅग कसं क्लासिफाय करणार by solve the contextual blind spot by processing the input sequence in good direction कळलं त्यात तेच x1 x2 सारखं वाटतं फक्त इथं म्हणजे बेसिकली एका सेंटेन्सला डिबग करून त्याचं हे आपल्याला एक्सट्रॅक्ट करायचंय की काय असतं काय नेम एंटिटी हा forward pass process sentence from left to right John lives बॅकवर्ड पास प्रोसेस सेंटेन्स फ्रॉम right to left John असं उलट पण hidden state hidden state काय combination hidden state combination both contexts are combined that is st goes to forward comma backward and entity classification the combined hidden state is processed to the classifier to predict entity type how Baron uh, fixes any problem in standard array use both past and future context understand complete sentence meaning correctly identifies multi-word entities and reduces ambiguity in word interpretation improves entity recognition accuracy आता practical methodologies for RNN evaluation basically measuring its performance comparing it with baseline model and selecting suitable hyperparameters to achieve good accuracy and पहिला performance used to evaluate how well an RNN performs on a given task for classification task accuracy precision recall f regression साठी mean squared error mean absolute error आणि good mean squared error for language model perplexity and cross interference the baseline model baseline models म्हणजे काय reference model जे असतात आपण त्यासाठी बनवतो provides reference for comparison common baseline model random predictor makes random prediction एखादा काहीतरी random predictor बनवून टाकतो त्याच्यानंतर त्याचा स्टडी करायचा आणि त्याच्यातलं रेफरन्स घ्यायचा majority class predictor predicts most frequent class simple feed forward network आणि simple RNN importance काय measures improvement over
simple approaches rather than complex approaches. Helps determine whether RNN is actually learning useful pattern. तर आता क्वेश्चन असा आहे की व्हॉट आर हायपर पॅरामीटर्स इन neural network RNN neural networks. How do researchers select appropriate hyperparameters for learning RNN? हायपरपॅरामीटर म्हणजे इपॉक लर्निंग रेट असते. मग आता हे तो क्वेश्चनचं पण यात आन्सर आहे. तर मग ह्या क्वेश्चनचं जे आन्सर राहील ना प्रॅक्टिकल मेथडॉलॉजीज फॉर युएलिटी यात हे शॉर्ट करून लिहायचं. एवढं नाही लिहायचं आपलं. Basically, hyperparameters are the set before are hyperparameters are set before training and significantly affect model performance. Basically, hyperparameters are configuration parameters which control the learning process and network architecture and are not learned from the training data. तीन हे configuration parameters है control learning process and network architecture and are not set before not learned from the training data. माहिती आहे मला लर्निंग रेट number of hidden unit, batch size, number of epoch, sequence length, optimal. आता important काय affect training speed, influence model accuracy, prevent overfitting the randomity, increase conversion. आता selection strategies काय start with the default baseline model. Build a simple RNN model with standard setting. Use its performance as reference for further improvement. Learning rate. Higher learning rate means unstable training. Lower learning rate yields slow convergence. Choose the value that gives stable and faster training. Number of hidden units. More units increases learning capacity. Too many may cause overfitting. Number of layers. More layers help learn complex patterns. Too many layers increase computational cost and overfitting risk. Okay. Batch size. Small batch size improves generalization. Large batch size speeds up training. Choose based on available memory and performance. Regularization techniques helps model improve generalization. Validation based selection. Evaluate different hyperparameters combinations based on input training data and validation. Select best combination according to the validation performance. Hyperparameter search method म्हणजे grid search, random search आणि Bayesian. Fourth point of determining whether more data is needed. Compare training and validation errors. High error on both sides. Collect data and improve. Low training error but high validation error. Overfitting use.